मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। पड़ोसियों के बीच में मारपीट की घटना सामने आई है, जहां एक पड़ोसी ने दूसरे पड़ोसी के घर में घुसकर हमला किया है। घटना कल्याण के 12वें गांव की है। इस मामले में कल्याण खड़कपाड़ा पुलिस ने महेंद्र देसाईकर, यशुबाई देसाईकर, पिंकी मिरकुटे, अपर्णा देसाईकर, इन पर गुनाह दाखिल किया है। इस हमले में विशेष मुरकुटे गंभीर रूप से घायल हुए हैं। विशेष मुरकुटे और महेंद्र देसाईकर का घर आसपास में ही है और पिछले दिनों इन दोनों के बीच में मकान बनाने को लेकर काफ़ी विवाद चल रहा था और आखिरकार महेंद्र ने घर में घुसकर हथियारों से हमला कर दिया। मधुनाव विशेष मानिक मिरकुटे में त्या दिवशी जेवण घरी घेऊन आलो, पूर्ण बेडरूमपर्यंत मी गेलो आणि मी कपडे बदलत असताना माझ्या मागून अचानक महेंद्र देसाईकर हा आला। मी वळ मागे असे वळताच त्याने माझ्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केला। तिथेच मी रक्तबंबाळ झालो आणि मी बाहेर पळत सुटलो। हॉलमध्ये त्याची आई येसुबाई देसाईकर हिच्या हातात देखील धारदार शस्त्र होता आणि ती देखील मला मारत माझ्या अंगावर सुटली। पण मी तिथून बाहेर पडताच आई आई हाक मारायला लागलो। तेवढ्यात माझी आई तिकडनं चुईजवळ होती, तिकडनं आई आणि माझी बायको ह्या घरात जवळ आल्या आणि मला काही न सुचता मी पोलीस स्टेशन इकडे पळत पळत सुटलो। त्याने घर बांधायला घेतलं आहे, ते घर माझ्या दरवाजा शेजारीच त्याने बांधायला घेतलं आहे व तिथे मला काही पायवाट देखील त्याने ठेवली देखील नाही आहे। या कारणाने त्याने हे माझ्यासोबत प्रकरण केलं आहे। आधी देखील त्याने माझ्या घरी येऊन माझ्या आईला आणि बायकोला त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीने हे दोघींनी मिळून खूप मारलं आहे।